प्रणाम. आपण बाहेरून खूप बोलतो, खूप ऐकतो, पण स्वतःशी मात्र क्वचितच संवाद साधत असतो. बहुतेक वेळा आपल्या आत जे सतत चालू असतं तो संवाद नसतो, ती फक्त एक विचारांची गर्दी असते. त्या विचारांमध्ये बऱ्याच अपेक्षा असतात, बऱ्याच तक्रारी असतात, कुठली तरी भीती असते आणि नकळतपणे इतरांशी सतत चाललेली स्वतःची तुलना असते. यात ऐकणं नसतं, फक्त आवाज असतो, गर्दी असते. विचारांची ही सतत चालणारी धावपळ म्हणजे संवाद नाही. संवाद म्हणजे थोडं थांबून स्वतःला ऐकण्याची आणि स्वतःला समजून घेण्याची तयारी. स्वतःशी संवाद म्हणजे स्वतःच स्वतःला समजावणं किंवा स्वतःच स्वतःला योग्य ठरवणं असं नाही. तर आपल्या आत जे काही घडतंय ते शांतपणे ऐकण्याची आणि समजून घेण्याची तयारी. बरेचदा असं होतं की एखाद्या गोष्टीमुळे किंवा परिस्थितीमुळे आपल्या आत थोडी अस्वस्थता निर्माण झाली की आपण लगेच स्वतःलाच समजावून सांगायला लागतो की असा विचार करू नको, हे योग्य नाही, इतरांचं बघ, ते कसं स्वतःला सांभाळतात, असं आपण स्वतःच स्वतःला समजावत असतो. किंवा मग आपण स्वतःला योग्य ठरवत असतो, स्वतःला जस्टिफाय करत असतो. आपली भूमिका म्हणजे त्यावेळच्या सिच्युएशनमध्ये असलेली आपली बाजू, आपला राग, आपली वेदना, त्रास यांना आपण लगेच काहीतरी सबब, काहीतरी कारण देऊन योग्य ठरवण्याचा प्रयत्न करत असतो. म्हणजे एकतर आपण स्वतःला समजावून सांगत असतो, नाहीतर स्वतःला योग्य तरी ठरवत असतो, जस्टिफाय करत असतो. पण हे सगळं म्हणजे संवाद नाही, हा फक्त मनाचा एक बचाव आहे. स्वतःशी संवाद म्हणजे आपल्या आत जे काही चालू आहे त्यावर ताबडतोब निर्णय न देणं. म्हणजे आपल्या आत राग असेल तर तो आहे हे मान्य करणं. भीती असेल तर त्या भीतीला थोडं ऐकून घेणं. गोंधळ असेल तर त्या गोंधळाला लगेच मिटवायचा प्रयत्न न करणं. आपल्या आतमध्ये आपल्याला जो काही अनुभव येतोय त्याच्याशी न भांडता, त्याला योग्य किंवा अयोग्य न ठरवता, हे जे काही आत घडत आहे त्याच्यासोबत थोडा वेळ राहू शकण्याची तयारी म्हणजे स्वतःशी संवाद साधणं. हळूहळू या निरपेक्ष ऐकण्यातूनच आपल्या आत एक खरी समज, एक रिअल अंडरस्टँडिंग निर्माण होते. ही समज आपल्याला बाहेरून मिळत नाही, ती आपल्या आतूनच निर्माण होते. एखाद्या वेळी आपल्याकडून एखादी चूक झाली की आपल्या आत लगेच एक आवाज उठतो. आपण प्रामाणिक असल्यामुळे आपण लगेच एक निकाल देतो की तुला काही समजत नाही, तुझं हे नेहमीच असंच असतं, बाकीचे सगळे कसं व्यवस्थित करतात, असं स्वतःला दोष देऊन, स्वतःची एक प्रकारे अवहेलना करून स्वतःविषयी आपण नकळतपणे कठोर होतो. कारण चूक होणं म्हणजे हे अपयश आहे असं आपण मनोमन गृहीत धरलेलं असतं. पण जेव्हा आपण स्वतःला समजावून न सांगता स्वतःला थोडं समजून घेतो की ठीक आहे, हे कठीण आहे, इथे त्रास आहे, वेदना आहेत आणि तरीही आपण प्रयत्न करतोय असं समजून घेतो, स्वतःला जज न करता, स्वतःविषयी कुठलाही निकाल न देता जेव्हा स्वतःला आपण थोडं ऐकून घेतो, तेव्हा चूक झाली हे मान्य करतानाही आपण स्वतःला स्वतःचा शत्रू मानत नाही. आपण स्वतःच स्वतःला कशी वागणूक देतो त्याचा हा म्हणजे स्वतःशी संवाद हा एक आरसा आहे. ज्या दिवशी आपण डिस्टर्ब असतो तेव्हा आज मन अस्वस्थ आहे हे मान्य करणं, आज काहीच स्पष्ट वाटत नाही हे स्वीकारणं,
कुठलाही निष्कर्ष न काढता त्या अस्वस्थतेसोबत थोडं थांबणं म्हणजे स्वतःशी संवाद साधणं. मनात जे चालू आहे ते थांबवता येईलच असं नाही, पण त्याच्याकडे थोड्या अंतरावरून पाहता येणं हा या अशा संवादाचा पहिला टप्पा आहे. कधीकधी आपण स्वतःला विचारतो की मला नेमकं काय हवं आहे, पण उत्तर ऐकण्यासाठी आपण तिथे थांबत नाही. संवाद म्हणजे या प्रश्नाच्या उत्तरासाठी, म्हणजे मला नेमकं काय हवं आहे या प्रश्नाच्या उत्तरासाठी थोडं शांतपणे स्वतःजवळ थांबण्याची तयारी. स्वतःशी संवाद म्हणजे स्वतःचं विश्लेषण करत बसणं नाही, तर विचारांच्या पलीकडे थोडा वेळ स्वतःसोबत राहण्याची तयारी. बाहेरून सगळं ठीक दिसत असलं तरी आपल्या आतमध्ये बऱ्याच गोष्टी विस्कटलेल्या असतात. स्वतःशी संवाद साधला गेला की त्या सगळ्या विस्कटलेल्या गोष्टी आपोआप व्यवस्थित व्हायला लागतात, सेटल व्हायला लागतात. आता स्वतःशी संवाद साधला म्हणजे आपल्याला प्रत्येक वेळी उत्तर मिळेलच असं नाही, पण आपली न ऐकलेली, न समजून घेतलेली अस्वस्थता, आपली बेचैनी आता तरी ऐकून घेतली जात आहे, समजून घेतली जात आहे, ही जाणीवच मनाला खूप मोठा आधार देत असते. हा संवाद नेहमी शब्दातच होईल असंही नाही. कधीकधी तो फक्त आपल्या शांत असण्यात असतो, जिथे काही विचारायचं उरत नाही. मनाच्या हालचाली थोड्या थांबतात आणि या थांबण्यातच आपल्या आत आपल्याला एक काहीतरी सेटल झाल्याचा, स्थिर झाल्याचा अनुभव येतो. एखादी अडचण किंवा एखादा प्रॉब्लेम सॉल्व झालेला नसतानासुद्धा, म्हणजे काही प्रश्न सुटलेले नसताना, काही गोष्टी मनासारख्या झालेल्या नसतानासुद्धा आपल्याला आपल्या आत शांत आणि स्थिर होता येतं याची मनोमन आपल्याला जाणीव व्हायला लागते. हळूहळू मन आपोआप थोडं मोकळं होतं आणि या मोकळेपणातूनच आपली स्वतःचीच एक खरी आणि शांत बाजू आपल्या समोर यायला लागते. म्हणून स्वतःशी संवाद साधणं म्हणजे स्वतःशीच मैत्री करण्याची एक साधी, शांत आणि सखोल सुरुवात आहे. प्रणाम. धन्यवाद.